शिवजींना रामदर्शन घडल्याबरोबर त्यांच्या मुखातून शब्द बाहेर प्रकट झाले, जय सच्चिदानंद जग पावन हे सच्चिदानंद, माझा आपणाला नमस्कार असो, माझा आपणाला प्रणिपात असो. भगवान शिवजींच्या मुखातून जय सच्चिदानंद हा शब्द आला बघा. पण माता सती दुसऱ्यांदा संशय मनात आलं, माझे स्वामी कुणाकडे बघून म्हणतायत जय सच्चिदानंद? हे तर राजपुत्रासारखे दिसत आहेत, पण वनवासी वेशात आहेत. आणि वनवासी वेशात आहेत इथपर्यंत काही नाही हरकत, पण हे रडतायत. आणि माझे स्वामी म्हणतायत सच्चिदानंद, सच्चित आनंद, आनंदाचं प्रत्यक्ष रूप सच्चिदानंद. जर हे सच्चिदानंद, तर यांना शोक कसा, यांना रडू कसं? आणि जर यांना शोक, तर ते सच्चिदानंद कसे? सतीच्या मनात पुन्हा संशय, पुन्हा संशय. माऊल्यांचा स्वभाव असतो लहान सहान गोष्टीवर संशय. श्रीमद भगवद गीता संशयात्मा विनश्यती, गीतेनं आम्हाला सांगितलं. पण आम्हाला मात्र छोट्या छोट्या गोष्टीत संशय, संशय. संशयामुळे परमार्थ चांगला होत नाही, आणि संशयामुळे संसारही चांगला होत नाही. संशयामुळे नाती बिघडतात, संशयामुळे घर फुटतात. संशय. एक जण मला म्हणाला होता, म्हणला महाराज अहो प्रत्यक्ष भगवान महादेवाची बायकोच्या मनात संशय होता, आपल्या बायकाच्या मनात संशय आला म्हणजे काही नवल आहे. देवाच्या बायकोच्या मनात संशय. आपण लहान सहान गोष्टीत संशय करतो बरं का, खूप लहान सहान गोष्टीमध्ये. आमचा तो संशयी स्वभाव जर थोडासा कमी झाला, तर आमचं घर अजून जास्त आनंददायी होईल. लक्षात ठेवा, विश्वास हा शब्द फार मोठा आहे. संशय कधीच चांगला नाही, कोणत्याच कारणाने चांगला नाही. आणि आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी संशयाची सवय आहे, छोट्या छोट्या गोष्टी. एक नवरा आपल्या बायकोला म्हणाला, ए अगं चहा देतेस का? ती म्हणली, अहो चहा करून ठेवला ना तिथं, अंथरुण काढायची तसंच आहे, त्याच्या घड्या घालायच्या दिसत आहेत, बघा की घ्या चहा हातानं. हे म्हणला बर बर बर. थोड्या वेळाने आंघोळ बिंघोळ झाली होती, म्हणला अगं कपडे कुठे आहेत? ती म्हणली, अहो लेकरू रडतंय, स्वयंपाक अजून थोडासा बाकी आहे, कपडे दररोजच्या जागेवर आहेत ना, घ्या की तिथं. ते म्हणला बरं बरं बरं. थोड्या वेळानं बाहेर भाकरी घेऊन जायची ना, ती म्हणला अगं बाहेर निघायचंय, हात रुमाल भाकरी. ती म्हणली हात रुमाल बघा तिथंच असेल, भाकरी मी बांधायली आहे. ती म्हणला बरं बरं बरं. मग म्हणला अगं बाहेर चाललोय, खिशात थोडे पैसे असावेत, तुझ्या पर्स मधून 500 रुपये घेऊ का? 500 रुपये. ती म्हणजे थांबा थांबा थांबा, मी येते देते. संशय जास्त घेतले तर 100 100 100 करून मी वेगळीकडे टाके. संशय. माझा एक मित्र प्राध्यापक आहे, फिजिक्स शिकवतो, फिजिक्स. एके दिवशी तो मला विनोदानं म्हणाला, लग्न झालेल्या सगळ्या नवऱ्यांची पोट का वाढलेली असतात माहिती आहे का तुम्हाला? मी म्हणलं का? म्हणलं बाहेर मित्राच्या बरोबर पार्टीमध्ये भरपूर खाल्लेला असताना सुद्धा घरी आल्यावर बायकोनं संशय घेऊ नये म्हणून पुन्हा एकदा डबल जेवण्यामुळे. कशाला? विनाकारण संशयाला मूळ म्हणून. संशय. मला तुम्हाला हसवण्यात फार स्वारस्य असं नाही, पण मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. आमच्या घरात संशय प्रवेश करतो आणि विश्वास बाजूला जातो, विश्वास बाजूला जातो. अगोदर विश्वास टाकायला शिका मंडळी. रामकथा त्यासाठी. विश्वास. अरे आपल्या माणसावर विश्वास नसावा
यापेक्षा मोठं दुर्दैव कोणतं? दोघांचा एकमेकावर विश्वास पाहिजे. आमचंही हे कर्तव्य आहे की त्यांच्या विश्वासाला पात्र राहण्या इतपत चांगलं आम्ही वागायला हवं. त्यांच्या मनात संशय येताच कामा नये असं आचरण दोघांचंही असणं. घर मंदिर घराचं मंदिर होऊ शकतं केव्हा? तिथं संशय यायला नको आणि तिथं विश्वास असला पाहिजे. विश्वास म्हणजे भगवान शिव. काल श्लोक बघितला आपण. प्रत्यक्ष विश्वास म्हणजेच शिव. अंतःकरणातला दृढ विश्वास म्हणजे शिवरूप असतो.